जय गौरभद्रवृंद जय जय श्री चैतन्य जय नित्यानंद जय द्वैत चंद्र जय गौरभद्रवृंद जय जय श्री चैतन्य जय नित्यानंद जय द्वैत चंद्र जय गौरभद्रवृंद जय जय श्री चैतन्य जय नित्यानंद जय द्वैत चंद्र जय गौरभद्रवृंद हरे कृष्ण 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 हरे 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 राम हरे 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 कृष्ण कृष्ण हरे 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 राम हरे हरे. आता आपण चैतन्य महाप्रभूंच्या चरणी आहे तो प्रणाम सादर करूया. नमो मोहनदाय कृष्ण प्रेम प्रदायते कृष्ण आहे कृष्ण चैतन्य कृष्ण आपले देशाचे प्रमुख संस्थापक आचार्य सती भक्ती वेदांत कमिशन त्याचबरोबर आपले जे पूजनीय श्री महाराज आहेत त्याचबरोबर आपल्या जीवनात आलेले गुरु आणि त्याचबरोबर आपण समस्त वैष्णव वृंद जे आहेत सर्वांची चरणी जे आहे ते वैष्णव प्रणाम प्रणाम पांच्या कल्पते वैष्णव कृपा सिंधू प्रतिदान कृष्ण की जय श्री जय महाराज की जय ग्रंथराज चैतन्य चरितामृत की जय कृष्णदास कविराज स्वामी की जय चैतन्य महाप्रभू की जय श्री राधा गोविंद. आपण आता जे आहे महत्वाची लीला अभ्यासणार आहोत की वृंदावनला ते पोहोचले. मग वृंदावनला पोहोचल्यानंतर तिथे जाऊन आल्यानंतर पुन्हा जे आहेत तर चैतन्य महाप्रभू जे आहेत तर त्यांनी काय केलं ते पुन्हा जी जगन्नाथ यात्रा आहे तर त्याला सर्वांना दरवर्षी यायला सांगितलं. मी इथेच राहा मी येईपर्यंत वृंदावनातून सांगितलं. सगळे भक्त तिथं वास्तव्याला होते. जेव्हा पोहोचले भगवान तर तेव्हा जगन्नाथ यात्रा जेव्हा घडत होती तर त्यावेळेला होत असताना यात्रा काय झालं की तिथं जे सुंदराचल पासून म्हणजे नीलाचल अशी ती यात्रा आहे. नीलाचल म्हणजे जगन्नाथपुरी आणि सुंदराचल म्हणजे जे आहे तर ते गुंडीच्या मध्ये इथपर्यंत यात्रा असते. मग आता या यात्रेमध्ये अत्यंत भावुकपणे नृत्य संकीर्तन केलं होतं. राधाराणीचा भाव जो आहे चैतन्य महाप्रभूंचा तर तो प्रकट झाला होता आणि जगन्नाथजींच्या म्हणजे जे आहेत तर त्यांच्याशी जेव्हा त्यांचं जे आखून मिलन किंवा नजरेला नजर मिळते तर त्यावेळेला ते श्रीकृष्ण आहे जगन्नाथजींच्या भावातले आणि चैतन्य महाप्रभूंच्या रूपामध्ये जे आहे तर ते राधाराणी आहेत आणि मग त्यांची जेव्हा नजर होते नजर भेट होते तेव्हा त्यांचं अनेक वर्षांचा विरह प्रेम आहे तर ते एकमेकांकडे पाहून व्यक्त करत असतात. मग अशी ती रथयात्रा असते. मग चैतन्य महाप्रभू जे आहेत तर ते राधाराणीच्या रूपात मला हे विसरले तर नाहीत ना अशा पद्धतीने नृत्य करत हळूहळू पाठीमागच राहतात आपल्या वेगवेगळ्या संकीर्तन मंडळींचं. आणि मग असे पाठीमागच जेव्हा राहतात त्यावेळेला जगन्नाथजी जरा पुढे पुढे जात असतो तो थांबतो म्हणजे श्रीकृष्ण आपला भाव जगन्नाथजींच्या रूपात व्यक्त करत असतात की माझ्यासाठी राधाराणी म्हणजे तुमचं महत्व होती. मग पुढे जाऊन जेव्हा चैतन्य महाप्रभू जे आहेत तर ते अत्यंत थकून कंटाळून बसतात. म्हणजे जे चैतन्य महाप्रभू आहेत तर ते थोडेसे थकलेले असतात संकीर्तन आणि या सगळ्या भावपूर्ण नृत्या तर त्यावेळेला ते जे असतात तर ते विश्रांतीसाठी म्हणजे जे आहे तर ते गुंडीच्या मंदिर म्हणजे सुंदराचल आणि नीलाचल म्हणजे जगन्नाथ ह्यांच्यामध्ये एक जे आहे तर एक सुंदरसा बगीचा आहे. बलागुंडी नावाची जागा आहे म्हणजे असं भाग आहे विभाग आहे किंवा नगराचा भाग आहे बलागुंडी नावाचा तिथं ते जे आहे तर ते तिथे असं छानसं उद्यान किंवा बगीचा असं छानसा आहे. आणि तो त्या काळापासून तिथल्या राजांनी तो म्हणजे त्याची उत्तम अशी म्हणजे जी आहे ती देखरेख केलेली आहे त्यांच्या अखत्यारीत. मग तिथे ते विश्रांतीसाठी थांबले त्या उद्यानामध्ये भक्तवृंदांचा. मग आता म्हणजे सगळ्या भक्त अन्वय ते उद्यानामध्ये गेले. मग तिथे जे पाषाणाचे असे तयार केलेले आपण म्हणतो ना बसण्यासाठीचे जे बेंच आहेत असे तर ते त्या उद्यानामध्ये ठेवलेले होते. मग तिथे जाऊन चैतन्य महाप्रभू ते जे म्हणजे पाषाणापासून बनवलेलं जे बाक होतं त्याच्यावर तो झोपले.
म्हणजे विश्रांतीची गरज होती त्यांना. तिथे झोपले विश्रांती घेण्यासाठी. म्हणजे असे आडवे पडले. तर त्यांचे भक्त जे आहेत ते तिथे आजूबाजूला जमले होते आणि ते भगवान श्री चैतन्य जे आहेत तर त्यांच्या कोणी चरणाशी बसले, कोणी डोक्याशी जाई बसले, म्हणजे असं सगळे सभोवती बसले होते. मग तिथे ना आता इथे आपण पाहणार आहोत की जे प्रतापरुद्र नावाचे राजे होते तिथले, तर त्या काळातले, तर त्यांनी जे आहे तर ते चैतन्य महाप्रभूंना भेटायला बोलवलं. तर ही खूप सुंदर लीला आहे. ह्याच्यातून आपण एका वैष्णवाचं आचरण कसं असायला पाहिजे हे शिकणार आहोत. तर मध्य लीलेतली हा 14व्या अध्यायातली लीला आहे. तर त्यावेळेला चैतन्य महाप्रभूंनी त्यांची भेट नाकारली. ते काय म्हणाले की मी संन्यासी आहे आणि संन्यास आश्रमातल्या व्यक्तीने म्हणजे जे आहे तर असे जे म्हणजे भौतिक सुखामध्ये लिप्त असणारे म्हणजे प्रत्यक्ष राजा येतो, तर अशा भौतिक जगतातल्या लोकांकडे जाऊ नये. म्हणजे मी अशा पद्धतीने नाही जाऊ शकणार. संन्यास धर्माचं पालन मी करतोय, म्हणजे जे वर्णाश्रम पद्धतीने संन्यास आश्रम आहे त्याचं पालन करणाऱ्या व्यक्तीला खूप शास्त्राच्या विधिविधानांचं कठोर पद्धतीने पालन करावं लागतं आणि ते कठोर तपस्या. भगवान स्वयं जरी श्रीकृष्ण आहेत ते, तरी सुद्धा ते जेव्हा मनुष्य रूप घेऊन येतात तर त्यावेळेला शास्त्राच्या विधिविधानांचं स्वतः पालन करून एक आदर्श प्रस्थापित करून येतात आणि अत्यंत कडक असं त्यांचं संन्यस्त जीवन होतं. म्हणजे चैतन्य महाप्रभूंची कृपा जर आपल्याला हवी असेल ना तर ते खूप मर्सीफुल दयाळू जसे आहेत तर यात तसे ते नियम आणि जे शास्त्राचे विधिविधान आहेत ह्या बाबतीत अत्यंत कठोर कडक भूमिका आहे. जसं हरिदास जो आहे छोटा हरिदास, तर त्याला त्यांनी भिक्षा मागायला गेल्यानंतर त्या स्त्रीविषयी वासना त्याच्यामध्ये जागृत झाली म्हटल्यावरती ताबडतोब त्याला दंडित केलं, निष्कासित केलं आपल्या वैष्णव वृंदातून. आणि पुढे जाऊन त्यांनी जे आहे ते आत्महत्या केली. म्हणजे ते म्हणले बरं झालं असं, म्हणजे की म्हणजे ती एक वेगळी लीला आहे. पुढे आपण अभ्यास करू. पण अशा पद्धतीने ते अत्यंत कठोर पद्धतीनं जे आहे आणि कडक शिस्तीने असत संन्यस्त जे आश्रम आहे त्यामध्ये आणि त्याचं पालन करत असत. म्हणजे आपल्या आचरणातून त्यांनी आपल्या समोर स्वतःचं उदाहरण जे आहे त्या भक्त संन्यासी रूपामध्ये भक्त रूपामध्ये आले भगवान आणि त्यांनी ते मांडले. कारण कसं आहे माहितीये का, भक्त रूपामध्ये आल्याशिवाय त्यांना ते आपल्याला काय सांगायचं हे शिकवता नाही येणार. म्हणजे फक्त भगवानांनी उपदेश नाही केले तर प्रत्यक्ष भक्त बनवून घेऊन, म्हणजे जसे अनेक बाह्य कारण आहेत त्यापैकी हे एक कारण आहे चैतन्य महाप्रभूंच्या प्राकट्याचं, की भक्त रूपामध्ये ते अवतरित झाले आणि त्यांनी भक्त रूपामध्ये अवतरित होऊन काय केलं तर प्रत्यक्ष सेवा कशी करायची, कशा पद्धतीनं आपल्यासारख्या प्रत्येक जीवांना हे शिकवणं फार गरजेचं आहे. कारण कलियुगाचे अत्यंत पथभ्रष्ट अल्पमती अल्पायू असे आणि अत्यंत प्रत्येक जीव आहे की जे क्षणभर जे भौतिक सुख आहे किंवा क्षणभंगूर गोष्टीचं जे भौतिक जीवन आहे तर त्यामध्येच गुरफटलेले आहेत आणि त्याच गोष्टींचा पाठपुरावा करण्यात आणि तेच सुख म्हणजे आपलं सगळं जीवन आहे मानण्यात ते घडून गेलेले आहेत. तर अशा लोकांचा उद्धार करण्यासाठी भगवान यांनी स्वतःच येऊन म्हणजे जे आहे ते भक्त रूपात स्वतःच आपण भक्तिमय प्रेम साधण्याचे कसे प्रयत्न करतो हे दाखवून देऊन, म्हणजे अनेक कारण आहेत त्यापैकी ते दाखवून देऊन प्रत्यक्ष शिकवून स्वतः आचरणातून करणं योग्य आहे असं त्यांना वाटतं. म्हणजे त्याशिवाय भक्ती जी आहे किंवा भक्तिमय प्रेममय सेवा जी आहे तर ती शिकवता नाही येणार फक्त उपदेशातून किंवा फक्त ज्ञान देऊन. तर ह्यासाठी भगवान यांनी स्वतःच प्रकट व्हायचं ठरवलं होतं. मग आता असे जे भगवान आहेत ते आपल्या आचरणातून प्रत्येक वेळी जसं आपण अभ्यासलं की बाल्यावस्थेमध्ये भगवान जेव्हा क्रंदन करायचे तर तेव्हा हरिनाम संकीर्तन जे आहे तर ते नाचून गाऊन टाळ्या पिटून स्त्रियांनी म्हटलं की ते जे आहे तर त्यांचं रडणं थांबायचं. म्हणजे प्रत्येक ठिकाणी आपण पाहिलं की भगवान जे आहेत तर त्यांनी जो आहे तो युगधर्म जो आहे तर त्याचा संदेश दिला, म्हणजे प्रचार प्रसार, म्हणजे प्रत्येक वेळी आपण प्रत्येक लीलेमध्ये पाहिलं की युग धर्माचा प्रचार प्रसार आणि आपल्या म्हणजे कृष्ण भावना जीवनाचा प्रचार प्रसार हेच त्यांचं कार्य होतं. प्रत्येक लीलेमागे हेतू हाच मुख्य हेतू हाच असायचा. मग आता इथे सुद्धा त्यांनी भेट नाकारली. याचं कारण आहे की असे जे पथभ्रष्ट लोक आहेत भोगी लोक आहेत तर त्यांचं प्रतिनिधित्व हा राजा करतो. म्हणजे राजा म्हणजे अत्यंत सुख आणि अत्यंत काय म्हणू की संपूर्ण सुख आणि सत्ता, म्हणजे जसं भागवतामध्ये सांगितलंय की कोणाला आपल्या बुद्धिमत्तेचा असतो गर्व, कोणाला आपल्या सौंदर्याचा गर्व असतो, कोणाला आपल्या तारुण्याचा असा गर्व असतो, कोणाला आपल्या उच्च स्तर म्हणजे उच्च कुलाचा जन्म झाला त्याचा गर्व असतो, तो कोणाला आपल्या
उच्च बुद्धिमत्तेचा गर्व असतो. पण ह्या सगळ्या गोष्टी आध्यात्मिक स्तरावर आपल्याला भगवान यांच्याशी संबंध प्रस्थापित करण्यासाठी काही उपयोगी पडत नाही. ते सगळं भौतिक स्तरावरती आहे. आणि आपल्याला जर भगवानांची कृपा मिळायची असेल तर भगवान यांना जसं अपेक्षित आहे तसं त्यांचा उत्तम सेवक दास दासानुदासाने दास आपण बनणं आवश्यक आहे. म्हणजे भगवान भागवतामध्ये काय सांगतात की माझे जे मी भगवानांचं भक्त म्हणतोय ते माझे कधीच भक्त नाहीयेत, माझे थेट भक्त कधीच नाहीयेत. पण माझा जो भक्त आहे त्याची जे आराधना करतात ते माझे निश्चित भक्त आहेत. म्हणजे भगवान यांची जे आराधना करत असतात सदैव असे आपले परंपरेतले आचार्य, आपले उच्च स्तरावरचे भक्त, आपले उच्चस्तरीय वैष्णव भक्त, आपले जे वैष्णव संघामध्ये आहेत ते, तर यांचे जेव्हा आपण चरणांशी त्यांच्या दासानुदास बनून सेवा करतो तेव्हा निश्चितच भगवान जे आहे ते आपल्याला स्वीकारतात आणि ओळखतात नावानिशी की हा माझा भक्त आहे, तो अशा अशा माझ्या भक्ताच्या मार्गदर्शनाखाली सेवा करतोय आणि ह्याची काळजी जे आहे तर ते म्हणजे सर्वतोपरी घेण्याचं माझं कर्तव्य असं भगवान अशा पद्धतीने आपल्यासाठी अत्यंत म्हणजे करुण भावामध्ये विचार करतात. म्हणजे भगवान जे आहेत ते एखाद्या म्हणजे जे भक्त आहे त्यांचा तर त्याच्यामुळे आपल्याला ओळखत असतात आणि त्याच्या चरणी आपण जी सेवा प्रदान करत असतो त्यामुळे ती भगवान यांच्यापर्यंत पोहोचत असते. हीच गुरु शिष्य परंपरेचं सौंदर्य आहे. तर अशा पद्धतीने आपण भगवान यांच्याशी जोडले गेलेलो असतो. जेव्हा आपण इस्कॉन मध्ये येतो तेव्हा शिला प्रभुपाद जे आहेत तर त्यांचा प्रभुपाद आश्रम येतो आणि तेव्हाच आपण प्रभुपादांच्या हृदयातून जी कृपा येते त्याद्वारे भगवान यांच्याशी जोडले जातो. मग त्यानंतर पुढचे टप्पे आहेत श्रद्धावान, त्यानंतर म्हणजे गुरुपादाश्रय आहे, त्यानंतर दीक्षा. पण शिला प्रभुपाद जेव्हा आपल्या जीवनात येतात शिला प्रभुपादांचा आश्रय मिळतो म्हणजे अस्पायर, तर त्याच वेळेला आपण अस्पायर होतो म्हणजेच काय होतं आपण गुरु परंपरेला जोडले जायला जातो तेव्हापासून आणि त्याद्वारे त्यांच्या हृदयातून एक कृपा येत असते. त्याद्वारे काय करत असतो आपण जे आहे ते चैतन्य महाप्रभूंची किंवा प्रत्यक्ष स्वयंकृष्ण किंवा राधाराणी भगवान श्रीकृष्णांच्या कृपेत प्राप्त होत असतो. मग आता ही अशी परंपरा आहे. मग ह्या उदाहरणातून चैतन्य महाप्रभूंना ही भेट नाकारली होती त्यांनी कारण जो म्हणजे जो राजा आहे तो अशा भोगी संस्कृतीचं प्रतिनिधित्व करतो समाजातल्या अशी त्यावेळेला परिस्थिती होती. मग त्या राजाला भगवान यांच्या विषयी म्हणजे चैतन्य महाप्रभूंच्या विषयी त्यांच्या लीला त्यांच्या भक्तांकडून अनुभव कळाल्यामुळे त्यांनी म्हणजे ते जे होते ते मानसिक स्तरावर भगवान जे चैतन्य आहेत त्यांचे शिष्य बनलेच होते पण प्रत्यक्ष त्यांना शिष्य म्हणून स्वीकारलं नव्हतं चैतन्य महाप्रभूंनी. मग त्यासाठी ते अत्यंत त्यांची तळमळ होती आणि ते प्रयत्न करत होते. म्हणजे आपण जसे भक्तीमध्ये येण्याआधी अत्यंत पतित करवी असे होतो भौतिक स्तरावर विचार करणारे जीव होतो तसंच प्रतापरुद्र महाराजांच्या जीवनामध्ये जेव्हा भगवान श्री चैतन्य येण्यापूर्वी ते असेच एक उत्तम राजा म्हणून भौतिक स्तरावर राज्य करतात. मग असे जे आहेत राजे तर त्यांच्या जीवनामध्ये भगवत भक्त आले म्हणजे आणि त्यांनी राम म्हणजे सार्वभौम भट्टाचार्य जे आहेत तर ते त्यानंतर नित्यानंद प्रभू अद्वैताचार्य असे सगळे भक्त त्यांच्या जीवनामध्ये आल्यामुळं त्यांची जी आहे ती चैतन्य महाप्रभूंच्या प्रती श्रद्धा निर्माण झाली. पण त्यांना भेट मिळत नव्हती मग त्यांनी खूप प्रयत्न केले अनेक प्रकारे वेगवेगळ्या त्यांच्या पार्षदांच्या माध्यमातून पण चैतन्य महाप्रभूंनी प्रत्येक वेळी भेट नाकारली. मग आता त्यांनी काय केलं नित्यानंद प्रभूंना ते शरण गेले आणि मग त्यांना प्रार्थना केली सार्वभौम भट्टाचार्यांच्या माध्यमातून. तर तेव्हा नित्यानंद प्रभूंनी त्यांना सांगितलं सार्वभौम भट्टाचार्यांना त्यांनी जे आहेत त्या सूचना दिल्या त्यांना अशा अशा पद्धतीने आचरण करायचं. मग ज्यावेळेला त्यांनी राजाचे जो वेश आहे किंवा राजाची जी एक जीवनशैली असते तर ती त्यांनी सोडून दिली आणि एका वैष्णवाचा पोशाख परिधान केला. एका वैष्णवाप्रमाणे सामान्य स्तरावर ते आले सामान्य पोशाख त्यांनी परिधान केला आणि सामान्य स्तरावर म्हणजे काय तर शरणागती पण आहे. ही भौतिक सुख जे आहेत तर त्यांचा लोभ आणि त्यांची आसक्ती त्यागून ते जेव्हा एका वैष्णवाच्या स्तरावर आले तर त्यावेळेला म्हणजे ते येतील त्यावेळेला चैतन्य महाप्रभू त्यांना शिष्य म्हणून स्वीकार करेल अशा पद्धतीने आणि भेट देतील भेट आहे ती स्वीकारतील त्यांची. मग हे सगळं मार्गदर्शन झाल्यामुळे सार्वभौम भट्टाचार्यांनी जसं सांगितलं होतं प्रतापरुद्र राजांना तसं त्यांनी केलं
त्यांनी काय केलं, नित्यानंद प्रभूंचं जुनं वस्त्र घेतलं, उत्तरीय घेतलं आणि ते परिधान करून गळ्यात कंठी आणि डोक्यावर तिलक, अत्यंत सामान्य वैष्णवाच्या वेशामध्ये ते त्या बगीचा म्हणजे जे उद्यान होतं तिथे आले. आणि तिथं आल्यानंतर आता याच्यातून आपण वैष्णवाचे जे गुणधर्म आहेत ते अभ्यास म्हणजे एक वैष्णव कसा असावा. तो मंदिरात जाईल, आश्रमात जाईल, जिथं वैष्णवांची सभा आहे, प्रवचन आहे, कीर्तन आहे, जाईल तिथं आपल्यापेक्षा उच्च स्तरावरचे जर कोणी भक्त असतील तर तिथे गेल्यावरती त्याचं कसं आचरण असलं पाहिजे, तर अत्यंत नम्रतेने त्यांनी बगीच्यामध्ये त्यात प्रवेश केला त्या उद्यानामध्ये. आणि तिथे जे आजूबाजूचे भक्त होते तर त्यांच्या चरणी हात जोडून प्रार्थना केली, त्यांच्याकडे परवानगी मागितली की मी भागवतातले श्लोकांचं गायन करावं का, असं त्यांना विचारलं नम्रपणे. त्यांना शरण जाऊन त्यांना हात जोडून विनंती करून. आणि त्यानंतर त्यांनी जे आहे तर हे चैतन्य महाप्रभू ते होते उंच असं उच्च म्हणजे तो पाषाण होता तसा उच्च स्थानावर असल्याप्रमाणे होता. म्हणजे उंचवट्याचा भाग होता आणि तिथं ते बाग होता आणि तो पाषाणाचा आणि तिथे ते बस म्हणजे झोपले. तर त्यांचे चरण कमल आहेत चैतन्य महाप्रभूंचे, तर त्यांच्या चरण कमलांशी जाऊन ते बसले. तिथे जाऊन त्यांनी त्यांना वंदन केलं आणि तिथे बसले आणि मग त्यांनी चैतन्य महाप्रभूंच्या समोर भागवतातले श्लोकांचं जे आहे ते गायन सुरू केलं. आता भगवान यांच्या समोर म्हणजे माधवच स्तवप्रिय जेव्हा भगवान यांच्या समोर आपण पाहत असतो तर तेव्हा त्यांना कशा पद्धतीने आपण प्रार्थना करायची, तर भगवान यांना स्तवस्तुती फार आवडतात आणि त्या जर आपण उच्च कोटीचे भक्त आहेत त्यांनी गायलेल्या स्तवस्तुती त्यांनी रचलेल्या स्तवस्तुती जर गायलो तर आपल्याला काय होतं, तर आपली पापकर्म नष्ट होतात आणि आपली शुद्धी होते आणि आपल्याला वैकुंठ लोक स्थान मिळतं, असं रूप गोस्वामी भक्ती अमृत सिंधू मध्ये लिहून गेलं. तर त्यामुळे त्यांनी म्हणजे काय करावं, तर भक्तांनी नेहमी स्तुती करावी, त्यानंतर कृतज्ञता व्यक्त करावी की भगवान यांनी सगळं आपल्याला कसं उपलब्ध करून दिलंय त्याबद्दल त्यांच्याकडे कृतज्ञता व्यक्त करावी. तर त्यानंतर आपल्या किती त्रुटी आणि चुका होतात म्हणजे इतकं सगळं उपलब्ध असून सुद्धा गुरु महाराजांच्या कृपेने आणि भगवान यांच्या कृपेने आणि गुरु महाराजांचे मार्गदर्शन करून सगळं आपल्याला मिळतंय, पण आपल्यासारखा म्हणजे अजून पापी जीव आपणच आहोत किंवा अशा पद्धतीने विनोदीने जीव असतो असा आपण पती इतका तुच्छ जीव आहे की आपल्याला इतकं सगळं भगवान यांनी उपलब्ध करून देऊन सुद्धा आपण भक्तिमय प्रेममय सेवेच्या स्तरावर येऊन पूर्ण योगदान देऊ नाही शकत. म्हणजे आपण एखादी सेवा करत असताना सुद्धा विचार करतो तर असं आपलं होतं. तर हा जो भाग आहे तर आपलं म्हणजे जी असमर्थता आहे पतित जीव म्हणून तर ही आपण तिथे व्यक्त करावी भगवान यांच्या समोर आणि त्यानंतर भगवान यांच्या चरणी प्रार्थना आणि ते शक्यतो आध्यात्मिक स्तरावर भौतिक जगातल्या गोष्टी नसावे तर अशा पद्धतीने आपण करावे की जे आपल्याला अपेक्षित आहे. आणि मग भगवान यांना आपण प्रार्थना कळवावं की तुमची इच्छा असेल तर तुमच्या इच्छेनुसार म्हणजे म्हणजे तुमच्या कृपेने माझ्यासाठी हे जे काही आहे उत्तम हे मला मिळावे किंवा तुमची कृपा मिळावी. पण कुठल्याही भौतिक आसक्ती आणि भौतिक कुठल्या गोष्टी आध्यात्मिक स्तरावर ते लोलले मानतात म्हणून भगवान यांना भगवत प्रेम मिळावं, भगवत कृपा मिळावी म्हणून आपण अशा प्रार्थना करू शकतो. मग आता ही जी प्रार्थना आहे ती अनेक पद्धतीची होती. हे म्हणजे वैष्णवाने अशा पद्धतीने शरण जावं. वैष्णव भक्तांनी भगवान यांना मग त्यांनी काय केलं की भागवतातलीच प्रार्थना का केल्या म्हणजे भागवतातले श्लोक का वाचले प्रार्थना स्वरूप. तर भागवत म्हणजे काय हरिकथा आहे म्हणजे कृष्ण आणि त्यांचे जे वेगवेगळ्या कथा आहेत भक्तांसोबतच्या लीला आहेत म्हणजे कृष्ण लीला आहेत त्या आणि त्या वेगवेगळ्या भक्तांवर कशी त्यांनी कृपा केली अशा सुंदर कथा आहेत त्या. तर जेव्हा भगवान यांची स्तवस्तुती आपण अशा सुंदर लीलांच्या माध्यमातून काढतो म्हणजे भागवत सर्वश्रेष्ठ आहे भगवानांची स्तवस्तुतीचं आख्यान म्हणून आपण सर्वश्रेष्ठच आहे. आणि मग अशा स्तवस्तुती ज्या आहेत तर त्या आपण ज्या आहेत म्हणजे भगवानांच्या स्तवस्तुती तर किंवा भगवानांच्या ज्या लीला आहेत तर त्यांची वर्णनं जेव्हा आपण गाऊ भागवतातल्या श्लोकांच्या तेव्हा ती सर्वश्रेष्ठ अशी भक्तिमय प्रेममय सेवा असते, शाश्वत सेवा असते. म्हणजे जी गोलोकमध्ये आपण सेवा करत असतो तीच या भूलोकावर लावून अशा पद्धतीने आपण करू शकतो. ही वाणीने केलेली सर्वश्रेष्ठ सेवा वाणी आणि मनाची आणि शरीराची अशी तिन्ही स्तरावर झाली. आपण श्लोक गायला ना प्रत्यक्ष कर्म केलं मग मनामध्ये तो भाव आणला वाणीतून तो उच्चारला आणि शरीराने काय केलं शरीराच्या अवयवांचा जिव्हा
आपला वरचा ओठ, खालचा ओठ हे शरीराच्या अवयवांचा उपयोग केला. जे शरीराचे इंद्रिय आहे तर यांचा उपयोग म्हणजे जी वेगवेगळी इंद्रिय आहेत त्यांचा उपयोग केला. अशी काया वाचा मनसा आहे तिन्ही सराव ही आपली जी आहे तर ती ही सेवा होत असते किंवा ही तपस्या होत असते. मग आपण प्रयत्न करावा. प्रतापरुद्राने जेव्हा अशा पद्धतीने प्रार्थना करायला सुरुवात केली आणि ते जेव्हा अं, जन्म म्हणून गोपीगीत त्यांनी गायला सुरुवात केली आणि गोपींचा जो विरह भाव आहे तर तो त्यांनी व्यक्त करायला सुरुवात केली आणि त्या गोपीजन जे आहेत तर त्यांचा जो विरह भाव आहे तर तो व्यक्त करत असताना म्हणजे ते प्रतापरुद्र राजे तर त्यांनी तो त्या श्लोकाच्या माध्यमातून जेव्हा व्यक्त केली गोपींची व्यथा विरह भाव तेव्हा चैतन्य महाप्रभूंना त्यांच्या म्हणजे चैतन्य महाप्रभू म्हणजे कृष्ण आहेत तर त्यांना आणि त्यांचा राधाराणीचा भाव आहे तर त्यांना स्मरण झालं. त्यांनी द्वापारामध्ये ज्या लीला केलेल्या होत्या आणि ते राधाराणींचा भाव कसा होता आणि त्यांनी कशा पद्धतीने तो विरह अनुभवला तर ह्यातलं म्हणजे ह्या आनंदामध्ये किंवा ह्या भावविभूर परिस्थितीमध्ये त्यातून आनंद जाऊन त्यांनी जे आहे तर ते प्रतापरुद्र राजाला सांगायला सुरुवात केली की अजून म्हणा अजून म्हणा अजून म्हणा पुन्हा एकदा म्हणा म्हणजे पुन्हा ते श्लोक व्हायला सांगायला सुरुवात केली. मग प्रतापरुद्र राजे म्हणत होते मग तव कथामृतम तप्त जीवन अशा पद्धतीने जेव्हा शब्द आले तर त्यावेळेला चैतन्य महाप्रभू जे आहेत तर ते जे आहेत ते त्या पाषाणाच्या बाकावरती झोपले तिथून ते उठले आणि त्यांनी कुठलाही विचार नाही केला की हा भक्त आहे हा भक्त आहे हा राजा आहे हा कोण आहे तर असं कुठलाही विचार केला पात्र अपात्र काही न विचार करता त्यांनी काय केलं आलिंगन दिलं म्हणजे प्रतापरुद्र राजे आहेत त्यांना आणि ते आलिंगन दिल्यामुळे काय झालं त्यांना कृष्ण प्रेमाची प्राप्ती झाली पहा म्हणजे भगवान जे आहे ते परम पवित्र आहेत आणि भगवान जेव्हा आलिंगन देतात तेव्हा त्यासारखं मोठी कृपा कुठली असू शकते म्हणजे चैतन्य महाप्रभू जे आहे ते आलिंगन द्यायचे सर्वांना पहा आणि त्यामुळे त्यांना कृष्ण प्रेमाची प्राप्ती व्हायची आपण त्याच्या जे आहे त्या लीला अभ्यासला सनातन गोस्वामींना त्याने आलिंगन दिल्यामुळे काय झालं त्यांच्या शरीरावरती सगळं कोड निघून गेलं असे बरेच वासुदेव कुष्ठरोगी होतात त्याच्या अंगावरती कोड निघून गेलं म्हणजे अशा सगळ्या कथा आपण खूप साऱ्या ऐकल्या हो ना. मग चैतन्य महाप्रभू जे आहे तर ते जसे आलिंगन देतात तसं म्हणजे ती जी वैष्णवामध्ये प्रथा आहे त्याचं कारण आहे पण इस्कॉन मधले जेव्हा माताजी भेटतात माताजी किंवा प्रभूजी तर आलिंगन देतात त्याचं कारण आहे कृष्ण प्रेम जे आहे ते आपल्याला एकमेकांच्या हृदयापर्यंत पोहोचवण्यासाठीच माध्यम सहाय्यक बनायचं आहे आणि यासाठी आलिंगन देण्याची पद्धत आहे की जे चैतन्य महाप्रभू जे आहेत ते स्वतः श्रीकृष्ण आहेत परंपरा तर ते स्वतः काय करतात तर कृष्ण प्रेम करून त्यांच्यावर कृपा करत असत मग आता हे जे प्रतापरुद्र आहेत तर त्यांना कुठलाही म्हणजे त्यांचं कार्य कसं आहे चैतन्य महाप्रभू कुठल्याही पात्र विचार न करता कृष्ण प्रेम द्यायचं त्याचं वितरण सर्वांसाठी सगळ्या प्रत्येक देवांसाठी त्यांनी खुलं केलंय आणि अशाच पद्धतीने त्यांनी त्यांच्यावर केली. मग आता चैतन्य महाप्रभू जे आहेत तर त्यांनी विचारलं प्रतापरुद्र राजांना की तुम्ही कोण आहात म्हणजे ते भावी गुणावस्थेतून थोडेसे सामान्य स्तरावर आले तेव्हा तर ते सांगितलं मी या राज्याचा एक राजा आहे आणि तुमच्या चरणांचा एक उच्च सेवक आणि दासानुदास तुमच्या सेवेत आलो आहे आणि तुमच्या चरण कमलांचा कृपया मला तुम्ही जो आहे आश्रय द्या ही माझी तुमच्या चरणी प्रार्थना आहे. म्हटल्यावरती चैतन्य महाप्रभू जे आहेत तर त्यांनी स्वीकारलं शिष्य म्हणून अशा पद्धतीने कृपा केली ही लीलाच होती चैतन्य महाप्रभूंची. आणि मग आता पुढं काय झालं की चैतन्य महाप्रभूंना विश्रांती मिळण्यासाठी जे आहे तर तिथे ते थांबले होते भक्त मग तिथे ते भोग दाखवण्याची त्या उद्यानामध्ये प्रक्रिया झाली भगवानांच्या रथाला आणि मग त्यानंतर म्हणजे तो उद्यानातच भोग दाखवायला लागला तर चैतन्य महाप्रभू पण सहभागी झाले भक्त संन्यासी म्हणून त्यांच्या मार्गदर्शनाखाली भोग दाखवला. मग त्यांनी पण बनवलेलं भोग होतं आणि राजाने पण भरपूर साहित्य भोगासाठी आणलं होतं फळं म्हणा ते न शिजवलेल्या गोष्टी सगळ्याचा भोग दाखवला त्याला म्हणजे खूप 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 वर्णन नाही चैतन्य चरितामृतमध्ये येतं की किती सुंदर भोग आणलं होतं त्यांनी. मग आता तो जो रथ आहे तर तो हालेच नाही त्यावेळेला चैतन्य महाप्रभू जे आहे ते थांबले होते उद्यानात
भगवानांचं पण जवळ काय तरी आले ना. मग आता जे राजे आहेत त्यांनी काय केलं, त्यांच्याकडे मनुष्यबळ आणि सगळं म्हणजे त्या राज्याचे राजेपद असल्यामुळे त्यांच्याकडे जे हत्ती होते सेवेमध्ये ते सगळं मागवले आणि त्यांनी पण तो रथ ओढला तरी देखील तो रथ काही झाला नाही. मग ह्याच्यावरून आपण समजून घेऊया की भौतिक जगातलं जे पद आहे, पोझिशन आहे, प्रतिष्ठा आहे, तर ही जरी आपण पणाला लागली ना, एक सामान्य व्यक्ती म्हणून, मनुष्य म्हणून, तरी आपण आपल्या स्तरावर काही करू शकत नाही जोपर्यंत भगवान यांची इच्छा होत नाही. भगवान यांच्या इच्छेविना एक गवताचं पाती देखील घालू शकत नाही. मग हे दृश्य पाहून हत्ती ओढतायत सगळं पाहून चैतन्य महाप्रभूंनी काय केलं, रथाला फक्त आपलं असं डोकं लावलं आणि ते डोक्यानं फक्त त्यांनी रथ ढकलायला सुरुवात केली आणि काय असेल तो जो रथ आहे तर तो जो आहे तर तो पुढे पुढे जायला सुरुवात झाली. म्हणजे काय, भगवान ना याच्यातून पण या उदाहरणातून पण दाखवतो की आपण आपलं भौतिक जगतातलं जे ऐश्वर संपत्ती, सौंदर्य आणि मान सन्मान, उच्च कुळातलं आपला जन्म, पद प्रतिष्ठा, या सगळ्यामध्ये म्हणजे घडून जाऊन जर आपण भगवानांच्या समोर गेलो, त्याला प्रस्तुत केलं मी कोणीतरी, तर ते भगवान यांच्याशी केलेली ईर्ष्या होईल, त्यांचा द्वेष होईल. आपण त्यांचे मत्सर करत असाल, भगवान हे सर्वश्रेष्ठ आहेत. सुप्रीम पर्सनॅलिटी गॉडहेड आपण म्हणतो, पूर्ण पुरुषोत्तम भगवान सर्वोच्च निधी, त्यांच्या चरणी आपण त्यांच्या कृपेमुळे जे मिळालंय तर त्याचाच आपण जर एक प्रकारे देखावा केला आणि त्याचाच अभिमान आणि गर्व केला तर हे चुकीचं आहे. म्हणजे आणि म्हणून भगवान यांची जी यांच्याकडून मिळालेली संपत्ती ऐश्वर्य तर ते भगवत सेवेमध्ये कसं युक्त करता येईल आपल्याला. मग हे वाटणं म्हणजे एक सेवक भाव आहे. तर ही शरणागतीची पहिली पायरी आहे. म्हणजे शरणागतीची पहिली पायरी काय की भगवान यांना काय आवडतं ते मी करेन आणि अनुकूल संकल्प प्रत्येकाला सर्वजण म्हणजे भगवान यांच्या इच्छेसाठी जे आवश्यक आहे ते मी करेन. तर असा जेव्हा विचार येतो तेव्हा ही शरणागतीची पहिली पायरी असते. मग अशा पद्धतीने विचार करणं आवश्यक आहे. मग यासाठी चैतन्य महाप्रभूंनी आपल्या कृतीतून म्हणजे ह्या लिलेमधल्या कृतीतून दाखवलं की त्यांनी डोक्याने नुसतं असं डोकं लावलं आणि धक्का दिल्यासारखं केलं रथाला आणि तो रथ हलायला म्हणजे भगवान यांच्या इच्छेशिवाय इथे गवताचं पात्र देखील हलणार नाही किंवा कुठलीच गोष्ट नाही. भगवान स्वतः जे आहे ते जगन्नाथ जे आहेत आणि ते राधाराणीच्या भावामध्ये आहेत पण ते त्यांच्यामध्ये सगळ्या पूर्ण म्हणजे जे आहेत म्हणजे जे सर्वोच्च नियंत्रक आहेत ते पूर्ण शक्ती कशी ते तिथे प्रकट झालेले आहे. मग असे जे भगवान आहेत तर त्यांनी दिला केली म्हणजे त्या तो जो राजा आहे तो म्हणजे प्रतिनिधित्व करतो आपल्यासारख्या सामान्य लोकांचं. तर आपल्यासारख्या पतित जीवनासाठी तो संदेश आहे की आपल्याला असं कुठली भौतिक जगतातलं पद प्रतिष्ठा, ऐश्वर्य, बुद्धिमत्ता जे आहे लौकिक जगतातलं ते काही भक्तीमध्ये किंवा भक्तिमय प्रेममय सेवेमध्ये उपयोगाचं पडणार नाही. आपण केलेली भक्तिमय प्रेममय सेवा म्हणजे भक्तियुक्त कर्म आपल्याला भक्ती मार्गावर पुढे नेतं. म्हणजे स्वल्पमार्गस्य धर्मस्य तारतम्य म्हणजे असं कर्मच आपल्याला शाश्वत सेवेच्या स्तरावर नेतं. मग ते हळूहळू लोकांकडे ना मग अशा पद्धतीनं त्यांनी एक संदेश दिला, एक संकेत दिला आणि त्याद्वारे जे आहे ते चैतन्य महाप्रभूंनी काय केलं, ही जी लीला आहे ती घडवून आणली. आणि मग म्हणजे त्यांचं जे गुरु म्हणजे भगवान तत्व आहे ते त्यांनी प्रस्थापित केलं. म्हणजे भगवान जे आहे ते आपलं अस्तित्व अशा पद्धतीनं सिद्ध करत असतात. फक्त कलियुगामध्ये ते आपलं प्रत्यक्ष अवतरण सिद्ध करत नसतात. तर ते आपली भगवान जी ओळख आहे ते टिकवून ठेवतात. कारण ते बंधू किंवा छद्म लोक जे आहेत, छद्मी लोक जे आहेत ते स्वतःलाच त्यांचा अवतार म्हणून प्रस्तुत करतील किंवा अनेक उपसंप्रदाय येतील द्यायला आणि यासाठी सगळं जे आहे ते टाळत होतात. त्यांना कोणी विष्णू हात कृष्ण हात म्हटलं की त्या कानावर हात लावायचे किंवा कानात बोट घालायचे बंद करायचे म्हणजे कानावर हात ठेवायचे. म्हणजे भगवान जे आहेत ते तिकडे मंदिरात आहेत मी सामान्य भक्त आहे असं म्हणायचं. म्हणजे अशा पद्धतीने त्यांनी लीला केल्या. मग ही जी लीला आहे तर ह्या लिलेतून आपण काय संदेश घेतो तर आपण वैष्णव आचरण जेव्हा करत असतो तेव्हा वैष्णवाचं आचरण असं हवं त्या नम्रतेचं हवं की आपण आपले जे उच्च स्तरावरचे भक्त आहेत आपल्यापेक्षा उन्नत आहेत त्यांच्याशी आपण अत्यंत नम्रतेने अत्यंत मी कोणीतरी करून म्हणजे अत्यंत दिनहीन अशा पद्धतीनं हा
असा पतीत जीवात्मा आहे की ज्याच्यावर तुम्ही खूप दया दाखवणं आवश्यक आहे, असा भाव असला पाहिजे. त्याच्याशी उद्दाम उद्धट भाषा हे नको. म्हणजे काय की ह्या सगळे अनुयायी जे होते सार्वभौम भट्टाचार्य आणि तिथे बागेतले जे अनुयायी होते ते सगळे प्रतापरुद्रपेक्षा उच्च स्तरावरचे भक्त होते भगवान यांचे, म्हणजे राजापेक्षा. तर राजा सुद्धा सामान्य वैष्णव पोशाखामध्ये स्वतःला प्रस्तुत केले आणि त्यांनी या सगळ्यांचं भगवान यांच्या भक्तीमधलं जो उच्च स्तर आहे जो आहे तो स्वीकारला आणि त्यांच्याकडून मार्गदर्शन घेतलं. मग एक राजा सुद्धा वैष्णव पोशाखामध्ये येतो आणि असे उच्च स्तरावरती भगवान यांचे भक्त आहेत त्यांच्या मार्गदर्शनाखाली सेवा करायचा प्रयास करतो. तर आपल्यासारख्या सामान्यांची काय कथा, आपल्याला थोडस ज्ञान आलं, थोडीशी सेवा आपण करायला लागलो, आपल्याला असं वाटतं की आपल्यापेक्षा जे उन्नत भक्त आहेत की म्हणजे किंवा आपल्यापेक्षा आजूबाजूला जे वेगवेगळ्या स्तरावर कार्यरत भक्त आहेत तर आपल्याला त्यांच्यापेक्षा म्हणजे फार कळते किंवा आपल्याला खूप काही कळतंय असं, पण आपल्याला खूप काही कळतं असं जेव्हा वाटतं तेव्हा आपल्याला काहीच कळत नसतं, म्हणजे अज्ञान अशा पद्धतीने म्हणजे प्रभुपादांच्या व्याख्यानामध्ये येतं उल्लेख. म्हणजे काय की जेव्हा खूप काही कळतं वाटतं तेव्हा ते भौतिक स्तरावर आपल्याला इगो पोसत असतो, आपला खोटा अहंकार असतो तो पोसत असतो आणि आपल्याला त्यावेळेला आपलं मन जे आहे तर ते आपलं शत्रू बनत असतं आणि मन जे आहे ते आपल्याला इंद्रिय तृप्ती म्हणजे आपण कसे चांगले आहोत आपण कसे ज्ञानी आहोत असं सुख द्यायचा प्रयत्न करत असतो. ज्याच्यामध्ये गत अनुभवांचा साठा असतो त्यामुळे आणि याच्यात आपली दिशाभूल करत असते माया आणि आपल्याला संभ्रमात टाकत असते. तर ह्यासाठी आपण काय केलं पाहिजे की त्याला दीन गावामध्ये राजे प्रतापरुद्रांनी काय केलं तर हात जोडून प्रार्थना केली त्या अनुयायांना की मी ते भागवताचे श्लोक आहेत ते गाऊ शकतो का, प्रार्थना केली आणि त्या नम्र भावाने त्यांनी शरण जाऊन त्यांचे त्यांनी वापरून ते चरणी जाऊन दंडवत केला. आणि त्यानंतर त्यांनी काय केलं की श्लोक अत्यंत म्हणजे जे आहेत तर ते तळमळीने गायला सुरुवात केली आणि म्हणजे मी चैतन्य महाप्रभूंनी आलिंगन देऊन विचारलं तुम्ही कोण आहात? ते सांगितलं तुमचा एक तुच्छदास आहे. त्यांनी असं नाही सांगितलं मी इकडचा प्रमुख आहे तिकडचा प्रमुख आहे मग माझं असं आहे मग माझं तसं. ते भौतिक जगतामध्ये जे असतं ना आपल्याला गुरु जेव्हा चौकशी करतात तेव्हा आपली माहिती देण्यापेक्षा आपण गुरुंकडून आपल्याला कसं मार्गदर्शन मिळेल कारण गुरुंचा वेळ जो असतो तो अनमोल असतो. आपल्यापेक्षा उच्च स्तरावरचा जो व्यक्ती आपल्याशी बोलतो आपल्याला भेटतो तर त्यावेळेला आपण काय करावं माहिती का त्याच्याकडून आपल्याला कसे अनुभव मिळते साधनेच्या स्तरावर उन्नत व्हायला हा प्रयत्न करावा. पण त्याला सामान्य समजून नये वैष्णवाच्या क्रियावरनं त्याचं सामान्य आचरण आहे असं समजून त्याच्याशी आपण वाद घातला त्याच्यामध्ये त्याच्यावर दोषारोपण केलं त्यांच्या असं म्हणजे बरेच घटना घडतात वैष्णव संघामध्ये आणि आपण सगळेजण शिकतो पण असे प्रयत्न जर आपले झाले तर तो भगवान श्री चैतन्याच्या चरणी जो आहे तर तो अपराध होतो कारण आपल्या उच्च स्तरावरचा जो प्रत्येक गुरु परंपरेला जोडलेला भक्त आहे की जो आपल्याला भक्ती मार्गावर पुढे नेण्याचा प्रयत्न करत असतो त्याला जे काही सेवा करायला मिळते ज्ञान मिळत असतं कृष्ण कृपेने गुरु कृपेने आणि त्याला जर आपण त्याच्यावर दोषारोपण करायला आरोपण करायला लागलो हा तर आणि त्याच्यावरतीच आपण टीका करायला लागलो तर काय होत असतं तर आपल्यावर आपला तो अपराध घडत असतो श्रीकृष्णांच्या चरणी गुरुंच्या चरणी आणि मग अपराध मुळे आपला अनर्थाचा गाठोडा ती चाली जन्मांचा अनर्थाचा गाठोडा आपल्या हृदयात आहे आणि ती अशुद्धी आहे तर अजून त्याच्यात आपण अजून भर टाकत असतो म्हणून आपण काय करावं जे आपली शिक्षा गुरु किंवा आपल्यापेक्षा उच्च स्तरावरचे जे भक्त आहेत की जे आपल्याला भक्ती मार्गावर पुढे जायचे प्रयत्न करतात मार्गदर्शन करत असतात त्यांच्या परीने ते करत असतात कारण तेही भक्ती मार्गावरती सेवा करून शुद्धी होत असते त्यांची आणि ते पुढे जात असतात हा भाग आपण समजून घेतला पाहिजे. प्रत्येक जीवात्म्या होता पण सगळ्या प्रत्येकजण आपल्या परीने पुढे जायचा प्रयत्न करत असतो आणि शुद्धीच्या स्तरावर म्हणजे येण्याचा प्रयत्न करत असतो सेवेद्वारे. मग त्यांचा आपण अवमान न करता त्यांच्या वरती टीका दोषारोपण न करता आपण काय केलं पाहिजे तर की त्यांच्याकडून जे काय आपल्याला मार्गदर्शन मिळतं त्याचे अत्यंत नम्र भावाने स्वीकार पाहिजे आणि त्यांचा जेव्हा वेळ मिळतो त्यांचा जेव्हा संघ मिळतो तेव्हा आपल्याला ही आसक्ती तळमळ पाहिजे हे खऱ्या वैष्णवाचं लक्षण आहे की मला अजून बरं कृष्णाविषयी त्यांच्याकडून त्याचं जाणता येईल अजून बरं शिलाप्रभूंविषयी अजून बरं गुरु महाराजांविषयी अजून बरं गौरांगाविषयी कसं मला त्यांच्याकडून जाणता येईल हा भाग असावा म्हणजे अमोघलीला प्रभूजींनी घोषणा दिली शिलाप्रभुपादांना एक भक्त भेटला तर त्यावेळेला म्हणजे त्यांनी सांगितलं की शिलप्रभुपादांसारख्या उच्च स्तरावरच्या म्हणजे 27 अवतार आपण मानतो त्यांचा वेळ मिळणं त्यांची भेट होणं म्हणजे केवढं अहोभाग्य
आणि त्यावेळेला जर आपण त्यांना आपण माझं असं आहे माझं तसं आहे मग असं गोडवे आपले स्वतःचे गायले आणि मी असं कार्य करतोय तसे कार्य करतोय किंवा म्हणजे आपण जे आहे ते इतर भक्तांशी कम्पेअर करून स्वतःला ते मी कसे कार्य माझे चालले उत्तम असं सांगितलं तर मग त्यांचा जो त्यांच्याकडे जे मौलिक विचार आहेत किंवा त्यांच्याकडे जे आध्यात्मिक ज्ञान आहे आणि त्याचा अनुभव आहे आचरणाच्या स्तरावर उतरवण्याचा एक आचार्य म्हणून इस्कॉनचे प्रमुख सर तर तो कोणाला म्हणजे तो असं भक्ताला मिळालाच नाही आणि मग त्यांच्याकडून मार्गदर्शन घेतात त्यांनाच आपण ऐकत राहिलो मग आपल्याकडून अपराध झाले नकळतपणे दोषारोपण झालं सगळं होतं आचार्यांशी किंवा आपल्या उच्च स्तरावरच्या भक्ताशी बोलत असताना त्यांच्यासाठी तो मी उपयुक्त भक्तच असतो ना उच्च दीक्षितच असतो आपल्यापेक्षा उच्च स्तरावरचे जे भक्त असतात जसा माझ्यापेक्षा उच्च स्तरावर जे आहेत किंवा माझ्यापेक्षा उच्च स्तरावर असणाऱ्यांच्या उच्च स्तरावर जे आहेत म्हणजे ही गुरु शिष्य परंपरा आहे त्या प्रत्येकासाठी आपल्यापेक्षा कनिष्ठ स्तरावरचा जो भक्त असतो तर तो लहान बाळासारखाच असतो किंवा तो नवसाधकच असतो तेव्हा आपलं ज्ञान असतं चुकी चुका सगळं आपण करत असतो अपराध असंख्य अपराध घडत असतात मग अशा वेळेला आपण जर अत्यंत नम्रतेचं वागणं आपलं आणि त्याबरोबर सन्मानजनक वागणं आपल्या घरच्यांकडे आणि त्यांचं मिळालेल्या वेळेला आपल्याला ही तळमळ पाहिजे की मला त्यांचं संग कसं मिळेल मला त्यांचे मार्गदर्शन कसं मिळेल म्हणजे अशा पद्धतीने जेव्हा तळमळ वाढते तर त्यावेळेला आपण भक्ती मार्गावर पुढे जात असतो मग हा भाग सगळ्यांना लक्षात घ्या मंगळूरला भक्ती का करतात आपल्याला आपले मार्गदर्शक शिक्षागुरु आहेत ते गुरु महाराजांच्या वतीने कार्य करतात आपल्यासाठी गुरु महाराज प्रत्यक्ष आपल्याला भेटत कुठल्या तरी अंतर्यामी आहे ते प्रत्येक भक्ताला ओळखतात त्याचं कार्य काय चाललंय सगळं माहिती होतं गुरु महाराजांना मग ते आपल्या गणपती नामाचे मार्गदर्शन असून आपल्यापर्यंत कार्य पोहोचवत असतात त्यांचा आशीर्वाद पोहोचवत असतात तो संघ मिळावा म्हणून आपण जवळचा प्रयत्न केला पाहिजे अशा ठिकाणी त्यांचं मार्गदर्शन घ्यायचा प्रयत्न केला म्हणजे त्यांना सेवा करण्याचा प्रयत्न मग असे जेव्हा प्रयत्न होतात अन्यथा त्यांच्यावर टीका केली तर त्यांचा जो उच्च स्तर आहे भक्ती मार्गातला किंवा त्यांच्या मार्गदर्शनाखाली ते सेवा कार्य करत आहेत तर त्यांचं मार्गदर्शन आपल्याला मिळतं तर त्यांच्यावर टीका केली त्यांच्यावर ते खरं केलं काय होतं अपराध होतो तो कृष्णांचरणी होतो कारण गुरु शिष्य परंपरा आहे जसं आपण दंडवत घातल्यावरती एका वैष्णव भक्ताला घातल्यावर तो काय करतो तो जो आहे तो दंडवत आपला कृष्णांपर्यंत पोहोचवतो तो स्वतःने स्वीकार तर तसंच असतं म्हणजे राज्याचा गव्हर्नर जो असतो तो सगळा खजाना जो निर्माण होतो तो राजाकडे पाठ होतो ते स्वतःला ठेवून होत नाही तसंच असतं मग त्यांच्या चरणी तो अपराध होत असतो आणि ह्यासाठी पण राजे प्रतापरुद्र यांच्याप्रमाणे आपला एक वैष्णव म्हणून राहत पाहिजे वैष्णव सदाचाराचं हे काय म्हणून वैष्णव पोशाख नुसता कली म्हणजे कंठी आणि ते कपड्यावर तिलक भक्तीने म्हणतात ठाकूर जे आहेत ते म्हणतात कलीचेली आहे ती म्हणजे यांचा फक्त देखावा आहे आणि प्रत्यक्ष आचरण नाही वैष्णवाचं आचरण आपलं असणं आवश्यक आहे जे प्रतापरुद्र राजांच्या माध्यमातून आपण पाहतो म्हणजे प्रत्यक्ष राजा असून सुद्धा जर तो मी दासानुदास म्हणजे तुमचे जे दास आहेत तर त्यांचा मी दास म्हणून एक उत्तम सेवक म्हणून त्याच्यासमोर प्रस्तुत झालोय अशा पद्धतीने तो प्रार्थना करतो तर अशा प्रार्थना म्हणजे आपल्या असल्या पाहिजेत वैष्णवांच्या श्रेणी असा सन्मान आपण वैष्णवांना देऊ शकलो पाहिजे तर कृष्णांना नक्कीच आवडेल का म्हणजे कृष्णांना काय आवडतं आपल्या आपले जे शिष्य आहेत तर किंवा जे भक्त आहेत तर त्यांचे शिष्य किंवा त्यांचे अनुयायी त्यांना उत्तम सन्मान देतात किंवा त्यांचे शिष्य जे आहेत ते त्यांची आराधना करतात कृष्णांची म्हणजे जे आहेत ते त्यांच्या गुरूंच्या मार्गदर्शनाखाली की जे त्यांचे उत्तम भक्त आहेत तर असे भक्त जे आहेत ते श्रीकृष्णांना प्रिय असतात आता हे सगळं आपण राजा प्रताप रुद्र आहेत तर त्यांची आणि आपणची भेट या लिंगेतून जाणून घेतो म्हणजे तव कथामृतम तप्त जीवनम या शब्दातून गोपींचा विरह भाव आणि अशा पद्धतीचं म्हणजे विरह प्रेम आहे परकीय रसामध्ये त्याचं आस्वादन चैतन्य महाप्रभूंनी केलं आणि त्या आनंदामध्ये भावविभोर होऊन त्यांनी प्रतापरुद्रांच्यावर ते कृपा केली कथा मुक्त हस्ताने ते प्रेमाचे वितरण करण्यासाठी अवतरित झाले आहेत आणि त्यांचं आलिंगन म्हणजे परम पवित्र आहे तर त्यांचं आलिंगन म्हणजे कृष्ण कृपा आहे कृष्ण प्रेमाची प्राप्ती आहे मग आता खूप दुर्मिळ जे लीला आहेत कृष्णांच्या तर त्यापैकी एक लीला एक दोन मिनिटात मी सांगते कृष्ण जेव्हा लहान होते द्वापारामध्ये त्यांचे ते मित्र होते गोपबाला त्यांच्यासाठी छान छान भेटी आणायचे तर
ते गोपाबाल एक सामान्य कुटुंबातले होते. मग ते काय भेटे नसते. कोण छान असं मयूरपंख घेऊन आलं त्यांच्या वाढदिवसा दिवशी कृष्णाच्या. मग एकाने त्यांना शेणापासून बनवलेला छान तिलक आणून लावला भेट म्हणून. हा मग म्हणजे ती माझी भेट आहे सांगतो. मग एकाने काय केलं, छान रानवनातून फुलं सुगंध तशी वेगळी फुलं गोळा केली एकदम वेगळ्या रंगाची, तिथून मिळत आणि ती त्यांना जे आहेत तर ती भेट म्हणून दिली. मग कृष्ण हे पाहून सुखावले आणि मग त्यांना वाटलं अरे माझ्याकडे काहीच नाही आहे ह्याला परत परतीचं म्हणजे जे आहे परतीची भेट द्यायला. मग खूप विचार केला, हे धन धान्य भौतिक स्तरावरचे हिरे माणकं हे सगळं जे आहे तर हे सगळं म्हणजे भौतिक जगतातलं आहे आणि क्षणभंगूर आहे. आणि हे सगळं म्हणजे ते उच्च स्तरावरचे जे भक्त आहेत असेच गोपबालक बनले होते किंवा गोपीचंद बनलेले आहेत भगवान यांच्या लीलेमध्ये. मग यांच्यासाठी ते क्षण म्हणजे अशा भौतिक गोष्टींची काय गरज आहे, क्षणभंगूर आहे. मग आता मी काय देऊ दिलं असं मला प्रश्न पडला. मग श्रीकृष्णांनी काय केलंय, सगळ्या गोप बालकांना जाऊन आलिंगन दिलं. म्हणजे ज्यांना आलिंगन परमपवित्र असे भगवान देतात, भगवानाचा स्पर्श होतो. जसं हिरण्यकशिपूला झालाय अत्यंत पातळ म्हणजे पातक त्याने केलं होतं. अत्यंत पापी असा असुर होता, पण तो सुद्धा परमपवित्र झाला. त्याला वैकुंठामध्ये स्थान मिळालं, म्हणजे त्यांना मुक्ती मिळाली. तर मग अशा पद्धतीने भगवान जेव्हा आलिंगन देतात त्यावेळेला त्याचं जे परमपवित्र देह आहे तर त्याचा स्पर्श होऊन काय होतो, आपण शुद्ध होतो. तर कृष्ण प्रेमाची प्राप्ती होते. म्हणजे अगदी हीच लीला, अशीच लीला जी आहे तर ती कलियुगामध्ये वेगवेगळ्या भक्तांच्या माध्यमातून चैतन्य महाप्रभू होते. प्रत्येक वेळी चैतन्य महाप्रभूंच्या रूपात ते श्रीकृष्ण स्वयं येते आलिंगन द्यायचे आणि त्याद्वारे त्यांनी कृष्ण प्रेमाचे वितरण जे आहे ते म्हणजे सर्व आपल्या प्रत्येक जीवांपर्यंत करण्यासाठी सुरुवात. अशा पद्धतीनं जे राजे प्रताप मित्र आहेत त्यांच्यावर त्यांनी खूप असेल. आपण इथे थांबूया, ही लीला आपण अभ्यासली. उद्या याच्यावर आपण सखोल चर्चा करू. तर आता मी जय करते चैतन्य चरितामृत ग्रंथाचा आणि आपण पाहुणे सहाला तिथे उपस्थित राहायचं अंताक्षरी स्पर्धेसाठी. तर मग आपण जय करूया आणि वैष्णव प्रणाम मंत्र घेऊन थांबूया. चैतन्य चरितामृत ग्रंथराज की जय, श्री कृष्णराज राज गोस्वामी की जय, श्री महाप्रभु की जय, श्री श्री राधा गोविंद की जय, श्री प्रभुपाद श्री गुरु महाराज की जय। हरे कृष्णा कृष्ण कृष्णा हरे हरे, हरे राम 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 हरे हरे। वाञ्छाकल्पतरुभ्यश्च कृपा सिन्धुभ्य एव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमः। अनंत कोटि वैष्णव वृंद की जय। श्री